Friends, we are going to solve three problems using the concept of resistance, specific resistance, and resistance dependability on the temperature or temperature coefficient of resistance. तर या तीन कन्सेप्टचा वापर करून आपण तीन प्रॉब्लेम सॉल्व करणार आहोत. पहिला प्रॉब्लेम दिलेला आहे की एक वायर आहे, त्याचं मटेरियल दिलं आहे कॉन्स्टंट टन, त्याची लेंथ दिलेली आहे 50 सेंटीमीटर, डायमीटर दिलेलं आहे 0.4 मीटर आणि रेझिस्टिव्हिटी दिलेली आहे 5 × 10⁻⁷ ओहम मीटर आणि विचारलेलं आहे रेझिस्टर काढण्यासाठी, म्हणजे आर काढायचा आहे आपल्याला. सो आर इज इक्वल टू रो इंटू एल अपॉन ए, हे आपण शिकलेलं आहे. त्याच्यामध्ये रो इज द रेझिस्टिव्हिटी जी दिलेली आहे 5 × 10⁻⁷ ओहम मीटर. त्यानंतर लेंथ दिलेली आहे 50 सेंटीमीटर, म्हणजेच 50 × 10⁻² मीटर्स. आणि क्रॉस सेक्शनल एरिया आपल्याला माहिती आहे की πr² असतो. πr². आता डायमीटर 0.4 मीटर असल्यामुळे रेडियस हा 0.2 मीटर झाला, म्हणजेच पाय म्हणजे 3.14 इंटू 0.2 मीटर्स इंटू 0.2 मीटर्स, म्हणजे दिस इज 0.2 मीटर्स स्क्वेअर, म्हणजे 0.2 इंटू 0.2, πr² 0.2 इंटू 0.2. तर हे तुम्ही सॉल्व केलं, सो यू शुड सॉल्व दिस अँड यू शुड गेट द आन्सर ॲज 1.99 ओहम. ओके, सो दिस इज द आन्सर. एकदम सोपा फॉर्म्युला आपण वापरला आणि या सोप्या फॉर्म्युलाने आपण रेझिस्टर किंवा रेझिस्टन्सची व्हॅल्यू काढलेली आहे. सो दिस वॉज फर्स्ट टाईप ऑफ प्रॉब्लेम. सेकंड टाईप ऑफ प्रॉब्लेम आहे ज्याच्यामध्ये आपण तोच फॉर्म्युला वापरणार आहोत. फक्त याच्यामध्ये असं दिलेलं आहे की एक वायर आहे आणि ही वायर आपण ओढतो आहे, वी स्ट्रेच इट, ओढतो आहे, ज्याच्यामुळे त्याची लांबी वाढणार अर्थात आणि त्याचं क्रॉस सेक्शनल एरिया कमी होणार. लांबी किती वाढलेली आहे तर आपण समजूया की सुरुवातीला त्याचा रेझिस्टन्स R1 होता. R1 इज इक्वल टू रो L1/A1. तर रो मी तसाच ठेवला, त्याला 1 का नाही म्हटलं आहे, कारण पूर्वी बिफोर स्ट्रेचिंग म्हणजे ओढण्याच्या अगोदर त्याचा जो रेझिस्टन्स आहे तो चेंज होणार आहे, परंतु रेझिस्टिव्हिटी मटेरियल सेम असल्यामुळे रेझिस्टिव्हिटी मात्र बदलणार नाही. सर आफ्टर स्ट्रेचिंग म्हणजे त्याला ओढल्यानंतर त्याचा रेझिस्टन्स चेंज होईल, तो R2 होईल, परंतु रेझिस्टिव्हिटी सेम राहील कारण मटेरियल सेम आहे. लांबी वाढणार आहे L2 आणि क्रॉस सेक्शनल एरिया कमी होणार आहे कारण स्ट्रेचिंग केल्यामुळे. ओके, त्यामुळे आपला फॉर्म्युला झाला R2/R1 इज इक्वल टू, रो कॅन्सल होईल, L2/L1 इंटू A1/A2. ओके, A1/A2 हा आपला फॉर्म्युला झाला. आता विचारलेलं असं आहे की फाइंड न्यू रेझिस्टन्स, R2 काढायचा आहे. ओके, R2 काढायचा आहे आणि क्रॉस सेक्शनल एरिया सर्क्युलर दिलेला आहे. आता व्हॉल्यूम मात्र काही बदलणार नाही, त्यामुळे हे पण लक्षात घ्या की L1 इंटू A1 इज इक्वल टू L2 इंटू A2. सर्क्युलर क्रॉस सेक्शनचं व्हॉल्यूम आपण हाईट इंटू क्रॉस सेक्शनल एरिया असं काढतो, त्यामुळे व्हॉल्यूम पण बदलणार नाही. त्यामुळे हे लक्षात घ्या की A1/A2 इज इक्वल टू L2/L1. याचा अर्थ R2/R1, आता नवीन फॉर्म्युला असा येईल की L2/L1 इंटू हा A1/A2च्या ऐवजी मी L2/L1 टाकणार, सो इट बिकम्स L2² आता L2 असं दिलेलं आहे की हे 3 टाइम्स द ओरिजिनल लेंथ आहे, म्हणजे L2 इज थ्राइज ऑफ L1, म्हणजे L2 इज थ्राइज ऑफ L1 इंटू थ्राइज ऑफ L1 अपॉन L1 इंटू L1, हा झाला 9. म्हणजेच नवीन जो रेझिस्टन्स आहे R2 हा 9 टाइम्स ऑफ R1 आहे. R1 दिलेला आहे 30 ओहम, म्हणजेच याचा अर्थ तो नवीन रेझिस्टन्स आहे, दॅट बिकम्स 9 × 3 = 27, दॅट इज 270 ओहम. ओके, so this is how you have to solve the problem. So this was the second type of problem.
आता ह्या प्रॉब्लेममध्ये सुद्धा आपण हाच फॉर्म्युला वापरला होता, हे लक्षात घ्या. थर्ड टाईप ऑफ प्रॉब्लेम जो आहे त्याच्यामध्ये टेम्परेचर कोएफिशियंट ऑफ रेझिस्टन्स विचारलेला आहे. ओके, टेम्परेचर कोएफिशियंट ऑफ रेझिस्टन्स विचारलेला आहे, दॅट इज अल्फा विचारलेला आहे. काय दिलेलं आहे? इट इज गिवन दॅट देर इज अ कंडक्टर. ओके, देर इज अ कंडक्टर whose resistance is 15 ohm. सो आणि त्याचं टेम्परेचर दिलं आहे 10 डिग्री सेंटीग्रेड. ओके, टेम्परेचर 10 डिग्री सेंटीग्रेड. सो रेजिस्टन्स ॲट 10 डिग्री सेंटीग्रेड इज 15 ओहम. आणि जेव्हा तो टेम्परेचर वाढतो त्या मटेरियलचा रेजिस्टन्स हा वाढतो आहे. हे आपण शिकलेलो आहोत की टेम्परेचर आणि रेजिस्टन्सचा संबंध काय. इफ यू इन्क्रीज द टेम्परेचर रेजिस्टन्स वुड increase. Okay, so T1 is 10 डिग्री सेंटीग्रेड आणि T2 वाढलेला टेम्परेचर जो आहे तो 400 डिग्री सेंटीग्रेड आहे. R1 is 15 आणि R2 is 18 ओहम. ओके, आणि आपल्याला काढायचं आहे अल्फा, टेम्परेचर कोएफिशियंट ऑफ रेजिस्टन्स अल्फा. त्याचा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे की इट इज R2 minus R1 upon R1 into T2 minus T1. So using this simple formula, we will get the answer. So R2 is what? R2 is 18 ohm minus 15 ohm upon R1 is 15 ohm. T2 is 400 minus 10. Okay, so if we solve this, you should get the value of alpha, that is 0.000513. Okay, which is also equal to 5.13 into 10 raised to minus 4. It's a unit अर्थातच पर डिग्री सेंटीग्रेड आहे. अल्फाज युनिट पर डिग्री सेंटीग्रेड आहे. So this is how we have solved this problem of finding temperature coefficient of resistance by using this formula, which you should always remember. Okay, and this is a very simple formula which gives you the answer. Answer's unit आहे temperature coefficient is per degree centigrade. So these were the three problems.